इथे ना मी कोथिंबिरीची वडी करणार आहे. त्यासाठी इथे मी 2 जुड्या कोथिंबीर जी आहे ना ती स्वच्छ धुवून मग चिरून घेतली आहे. तर या 2 जुड्या आहेत कोथिंबिरीच्या. त्याच्यासाठी आपण वाटण घेणार आहे. वाटणामध्ये आपण घेणार आहे 2 गड्डे लसूण आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या. जितकं तुम्ही तिखट खाता त्यानुसार ह्याची आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि ह्या पेस्टमध्ये ना आपण 1 चमचा जिरा देखील ॲड करणार आहे. जर तुमच्याकडे जिऱ्याची पूड असेल ना तर तुम्ही ती ॲड करा किंवा मग ह्याच्यात वाटताना 1 चमचा जिरा ॲड करायचा. हे पहा व्यूअर्स, आता मी एका भांड्यामध्ये ही कोथिंबीर घेतलेली आहे जी आपण धुवून स्वच्छ ठेवलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाले मी तुम्हाला दाखवते. लसूण, हिरवी मिरची आणि जिरं जे आपण वाटून घेतलं होतं मिक्सरला, अर्धा चमचा ओवा आणि 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर आता आपण हा मसाला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा मिरची पावडर, 1 ते 1.5 चमचा गोडा मसाला टाकायचा आहे, 1.5 चमचा. आता हे सगळं साहित्य आपलं मसाले टाकून झालेले आहेत. आता आपण पीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी आहे बेसन पीठ, 1 वाटी आहे इथे बाजरीचं पीठ. हे बाजरीचं ह्याच्याऐवजी तुम्ही ज्वारीचं पण वापरू शकता. 1 वाटी आहे गव्हाचं पीठ, जे आपण चपातीला वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आणि आता आपण हे मिक्स करायचं आहे मिश्रण. आणि आपण बघायचं आहे, जर तुम्हाला पिठाची गरज लागली तर तुम्ही ह्याच्यामध्ये गव्हाचं किंवा बाजरीचं पीठ ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे जास्त प्रमाणात टाकायचं नाही आणि पिठाचं प्रमाण पण कमी ठेवायचं, कारण ही वडी कोथिंबीरची आहे, पिठाची नाही, हे लक्षात ठेवा. आता हे छान असं हाताने चुरून घ्या, म्हणजे काय होईल, पाणी सुटेल वडीला मिठामुळे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी थोडं घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करू नका, कारण जसं आपण हे चुरत जाऊ ना तर पाणी सुटतं वडीला, त्यामुळे जास्त प्रमाणात पाण्याचा वापर करायचा नाही. हे पहा, अगदी थोडंसं घ्यायचं आहे. आपण थोडं असं 2 ओंजळी पाणी घेतलंय, तर तेवढं पाणी जे आहे ना ते पुरेसे आहे आता वडीला. आता आपण ह्याची वळकटी बनवून घेऊया. हे पहा व्यूअर्स, आता आपली छान अशी वळकटी तयार आहे. हे बघा, तुम्ही ह्याच्यात बघू शकता कोथिंबीरीचं प्रमाण जास्त आहे आणि पीठ अगदी कमी आहे. तर असंच करायचं आहे, तर वड्या तुमच्या खुसखुशीत होतील. आता तुम्ही ह्याच्या चौकोनी वड्या पण थापू शकता, म्हणजे डायरेक्ट डब्यामध्ये हे लावू शकता, किंवा ह्याच्या गोल गोल वळकट्या पण तुम्ही बनवू शकता. अगदी तुमची चॉईस आहे, तुम्हाला कसं आवडेल तसं. तर इथे मी ना कुकरचा डबा घेतलेला आहे. तर या कुकरच्या डब्यामध्ये आपण ह्याच्या छान अशा वळकट्या करणार आहोत. हे पहा, आणि ह्या ठेवत जायचं आहे कुकरच्या डब्यामध्ये. हे पहा, अशा प्रकारे आपण वळकट्या ठेवून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपल्या 3 वळकट्या झालेल्या आहेत 2 जुडी कोथिंबीरमध्ये. म्हणजे पहा, 2 जुड्या घेतल्यात मी आणि पीठ देखील कमी टाकलंय. आणि जरी या वळकट्या जाड असल्या तरी काळजी करू नका, कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करा, त्या अगदी छान शिजतात. त्यानंतर ह्या पूर्णपणे आपण थंड करायच्या आहेत आणि मग आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत. हे पहा व्यूअर्स, आता आपल्या वळकट्या पूर्ण तयार आहेत. ह्याच्यावरती आपण कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवायचा आहे. ह्याच्यावर एक झाकणी ठेवायची आहे आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करायच्या. अगदी छान वड्या शिजतात.
हे मी कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवलेला आहे. तर आपण ह्या डब्यावरती झाकणे ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही ह्याच्यावरती वरण भात काहीही लावू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपल्या वड्या ज्या आहेत त्या उकडून मी थंड करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या छान अशा फ्राय करायच्या आहेत. तर त्याआधी आपण ह्या काढून घेऊया डब्यामधून. अशा प्रकारे छान अशा आपल्या वड्या ज्या आहेत ना त्या शिजलेल्या आहेत. तर आता आपण त्यांना छान असं चिरून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी वडी ठेवलेली आहे पोळपटावर. आपण छान असे याचे पातळ पातळ तुकडे करून घ्यायचे आहे. हे पहा, असे तुम्ही ह्यांना डीप फ्राय पण करू शकता. मी इथे शॅलो फ्राय करणार आहे. मी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे तव्यामध्ये तापण्यासाठी. हे पहा, आता आपण वड्या चिरून घेतलेल्या आहेत. तर आता आपण जे आहेत ते फ्राय करून घेऊया वड्या, शॅलो फ्राय. हे पहा, इथे मी 2 चमचे तेल घेतलंय. आता आपण अर्धा चमचा ह्याच्यात मोहरी ॲड करूया आणि अर्धा चमचा जिरं. जिरी मोहरी छान तडतडून घ्यायची आहे आणि मग आपण आपल्या वड्या ह्याच्यामध्ये फ्राय करणार आहे. पहा, आता छान अशा ह्या शॅलो फ्राय करून घेऊया आपण वड्या. जितक्या मावतील तव्यावरती तितक्या तुम्ही ठेवू शकता. ह्याच्यावरून आपण थोडेसे तीळ टाकायचे आहेत. हे पण छान लागतात. थोडासा कढीपत्ता. आता ह्यांना छान असं मीडियम फ्लेमवरती आलटून पलटून आपण शॅलो फ्राय करून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता 5 मिनिटं झालेले आहेत. तर आता आपण ही वडी जी आहे ती पलटी करून घ्यायची आहे. हे पहा, कलर बघू शकता तुम्ही किती छान आणि असं ब्राऊन आलेला आहे, मस्त खरपूस. दोन्ही बाजूनी आपल्याला त्याच कलरवरती वडी जी आहे ती शॅलो फ्राय कर. हे पहा, वड्या आपण छान अशा पलटून घेतलेल्या आहेत. आता ह्या बाजूने देखील आपण 5 मिनिटं छान असे शॅलो फ्राय करायचे आहेत. हे पहा व्ह्यूअर्स, त्यांना 5 मिनिटे झालेली आहेत. तर आता आपण वडी पलटून बघूया. हे पहा, दोन्ही बाजूनी छान अशी ही खमंग झालेली आहे वडी. बघू शकता, कलर पण अगदी छान ब्राऊन कलर आलेला आहे, एकदम मस्त. हे पहा, आता ह्या वड्या ज्या पलटल्यात आपण, ह्या आणखीन फक्त 2 मिनिटं आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी ह्या तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. हे पहा, असा कलर हवा आहे आपल्याला. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपल्या वड्या रेडी आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. हे पहा, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये वड्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, बघू शकता तुम्ही, या कलरवरती काढायच्यात आपल्याला वड्या. आता मी दुसऱ्या वड्या ह्याच्यामध्ये ठेवते. सगळ्या वड्या आपण अशाच प्रकारे फ्राय करून घ्यायच्या आहेत, शॅलो फ्राय. तुम्हाला डीप फ्राय आवडत असतील तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, अगदी तुमची चॉईस आहे. हे पहा, शॅलो फ्राय केली आहे तरी आपली वडी किती कुरकुरीत आहे. आवाज आहे का?
आता ही मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे पहा किती छान आणि खुसखुशीत आहे आपली कोथिंबीर वडी. ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या मस्त अशा टेस्टी यम्मी यम्मी कोथिंबीरच्या वड्या तयार आहेत. शॅलो फ्राय केल्या आपण त्यांना. कशा दिसतात ना टेस्टी यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे अगदी छान आणि कुरकुरीत होतात. मी तुम्हाला दाखवते एक वडी तोड